मित्रांनो, आत्ता कुठे आयुष्याची गाडी रुळावर आली होती. सगळं काही नीट व्यवस्थित चालू होतं. 2020 संपलं याचा तर वेगळाच आनंद होता. कोरोनावर वॅक्सिन निघाली हे तर दुधात साखर. एकंदरीत काय तर सगळीकडे हसत खेळत आणि आनंदाचं वातावरण चालू होतं. पण त्यातूनच कुठेतरी एक पोस्ट दिसली आणि एक सनसनीत कळ अशी थेट मेंदूपर्यंत जाऊन पोहोचली. दोन्ही भोकातून असा धूर निघायला लागला. कानाची भोक दोन्ही कानातून असा धूर निघायला लागला कारण की जवळ येत आहेत लवडे. लव डेज व्हॅलेंटाईन्स वीक जवळ येतोय. नमस्कार मित्रांनो, मी ओमकार आणि आज मी बोलणार व्हॅलेंटाईन्स. एवढी गरीबी की तो शब्द पण नीट बोलता येत नाहीये. तरी पण आज मी त्याच्याविषयीच बोलणार आहे. सगळ्यात आधी माझा राग त्या माणसावर आहे ज्याने कॅलेंडर मधून 30 फेब्रुवारीला कापून टाकलं. त्यापेक्षा 14 फेब्रुवारीला कापून टाकलं असतं तर आज एवढ्या मुलांचा कापला गेला नसता हे लक्षात ठेव. चल ती गोष्ट सोडूनच देतो. पण तुझ्या या चुकीमुळे तुला आमच्यासारख्या अखंड सिंगल मुलांची किती शाप आणि तळतळात लागले असतील हे कोणीच नाही सांगू शकत. चला, आम्ही 15 वर्षाचे असताना 25 वर्षाच्या मुलांच्या गर्लफ्रेंड्स होत्या आणि आज आम्ही 25 वर्षाचे असताना 15 वर्षाची मुलं व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट करतात. नाही नाही नाही, ही गोष्ट आम्हा सिंगल मुलांना मुळीच पटण्यासारखी नाहीये. मी सरकारला आवाहन करतो की जिथे जिथे शाळा कॉलेज चालू केलेत ते 14 फेब्रुवारीपर्यंत पूर्णपणे बंद कराव्यात. एवढंच काय, मी तर म्हणतो 7 ते 14 फेब्रुवारीपर्यंत पूर्ण देशात परत एकदा लॉकडाऊन पूर्णपणे कर्फ्यू जाहीर करा. नाहीतर तुम्हाला झेड ब्रिज, ओशो, एम्प्रेस, बंड गार्डन अशा बऱ्याच ठिकाणी चवताळलेले कुत्रे एकमेकाला चावत असताना एकमेकाचे लचके तोडताना बघायला मिळतील. बरं, मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं. साला पब्लिक मध्ये असताना एखाद्या मुलीसोबत बोलताना पण माझे हातभर फाटते. पण हे साले छपरी मजनू लोक कुठेही सुरू होतात. आमचे काही मित्र असे ज्यांना चुकून एखाद्या मुलीने घट्ट मिठी मारली तर त्यांची अवस्था ही अशी होते. आणि साले हे मजनू लोक पब्लिक मध्ये असताना एवढी हिंमत आणतात तरी कुठून. मी तर म्हणतो यांचे नितंब काळे निळे पडेपर्यंत यांना पोकळ बांबूचे फटके दिले पाहिजेत. आमचं एवढं मोठं असून पण आजपर्यंत आम्हाला व्हॅलेंटाईन डे ची मजा नाही घेता आली. एज आमचं एज एवढं मोठं असून सुद्धा अजूनही सिंगल असल्यामुळे आम्हाला व्हॅलेंटाईन डे सेलिब्रेट नाही करता आला आजपर्यंत. एकदा झालं असतं की सगळी हिंमत एकवटून मी एका मुलीला गुलाबाचं फुल द्यायला गेलो. हात थरथर कापत होते पण भाऊ डगमगला नाही. गेलो आणि तिला गुलाबाचं फुल देऊन न घाबरता बोललो, मी तुला रोज देतो, तू पण मला रोज देणार का? चपकन कानाखाली मारून निघून गेली रावती. काय चुकीची अपेक्षा केली होती मी तिच्याकडून पण गुलाबाचं फुल मागून. अजून एक वर्ष सरलं आणि 14 फेब्रुवारी ही आमच्यासाठी अजून पण एक नॉर्मलच डेट आहे. जब किस्मत में ना हो परी तो किस बात की 14 फरवरी. चुकून कधीतरी एखादी मुलगी आमच्या सोबत बोलायला येते, मग काय, प्यार हुआ, इकरार हुआ, मग आमची कंडिशन बघून वो किसी और के साथ फरार हुआ. हे नेहमीच आहे. त्यात आमचे काही लीजंड मित्र असे की त्यांनी पूर्णपणे होप्सच सोडून दिलेत की या जन्मी तरी त्यांना काही मिळेल म्हणून. हे लीजंड लोक आपल्या स्टेटस मध्ये असं टाकत असतात की अपनी वाली व्हॅलेंटाईन नाही सीधा करवा चौथ मनाएगी. अरे शेमड्या, आमच्या अशा काही मित्रांसाठी त्यांचं व्हॅलेंटाईन म्हणजे एकच, त्यांचे आई बाबा. या मजनू लोकांचं मला हसायलाच येतं. तारोका शहर बोलून ते तिला घेऊन कुठे जातात तर ओयो मध्ये. आणि ती पण बावळट, तिला खरंच वाटतं तारोका शहर मध्ये चालले. ते काय तारोका शहर असतं का, अडाणी कुठले, ओयो मध्ये कुठून आले तर. नाही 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 नाही, हे खूप भयानक आहे. ओयो वर पूर्णपणे बंदी घाला. हवं तर आम्हा सिंगल मुलांना 7 दिवस बिनपगारी प्रत्येक ओयोच्या बाहेर हातात दांडकी घेऊन उभं करा. पण हे बंदच झालं पाहिजे. या अशा बावळट मुलींसाठी मला एक उखाणा सुचतोय, ऐका. रोजेस आर रेड, व्हायलेट्स आर ब्लू. व्हॅलेंटाईन सेलिब्रेट केल्यानंतर त्याला तुझा थोबडा पण बघायचा नसतो, मग काय येड्यासारखं करते तू? आता तुम्ही म्हणाल ओमी भाऊ तुला व्हॅलेंटाईनचा अर्थ फक्त तेच वाटतंय का? पण मी तुम्हाला सांगतो या व्हॅलेंटाईन डेचा असा अर्थ त्या मजनू लोकांनीच बनवून ठेवलाय. चॉकलेट डे, टेडी डे, प्रॉमिस डे, हग डे, किस डे, हे सगळं झालं, मग व्हॅलेंटाईन डे ला काय करायचं म्हणून हे? आता मला सांगा याचा असा अर्थ कोणी बनवून ठेवलाय? नाही, बस झाला आता. हे आम्हा सिंगल लोकांच्या सहनशक्तीच्या पलीकडचं आहे. व्हॅलेंटाईन डे बंदच झाला पाहिजे आणि त्याच्यासाठी आज मी हवन करणार आहे. इथे जेवढी सिंगल लोक आहेत त्यांनी या व्हिडिओला लाईक करून कमेंट मध्ये स्वाहा लिहून मला प्रोत्साहन द्यायचं आहे. बघू दे तरी किती लोक माझ्यासोबत आहेत. आणि जे सिंगल नसतील ना त्यांनी सुद्धा लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं, नाही तर तुमचा ब्रेकअप व्हावा म्हणून हवन करेन मी.